ही जी महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड कंपनी आहे त्यांनी कोणती कल्पना नगरपालिका प्रशासनाला दिलेली नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्ट गॅस कनेक्शन घेऊ नका, कधीही स्फोट होऊ शकतो. ह्याचे दर सुद्धा ठरलेले नाही आहेत. गॅसचे दर ठरलेले आहेत. कंपनी किती रुपयाने गॅस देणार नागरिकांसाठी किंवा कस्टमरसाठी तो पण एक ठरलेला नाही. मला असं वाटतं गॅस कनेक्शन जोडायला 6,000 रुपये सांगितले जोडायला, म्हणजे कोणाकडे 500 घेतले रुपये आणि गॅस कनेक्शन जोडून दिलं. पण तदनंतर मला असं कळलं की 6,000 रुपये हे एवढा खर्च येत नाही किंवा तसा कोणताही विषय कंपनीने नगर परिषदेकडे केला नाही किंवा काहीच विषय झाला नाही आहे. तर मला असं कळलं की त्याच्यातले जवळजवळ 6,000 रुपये सांगितले आणि सावंतवाडी 6,000 ते 7,000 कनेक्शन माझ्या अंदाजाने 7,000 कनेक्शन होतील शहरात. आणि त्याच्याला जे 1,000 रुपये आहेत ते सत्ताधारी पक्षातला एक व्यक्ती त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. म्हणजे 7,000 गुणले जर तुम्ही 1,000 धरले तर 70 लाख रुपये त्या सत्ताधारी व्यक्तीला मिळतील. आणि त्याच्यातले 30 लाख रुपये त्यांनी ॲडव्हान्स घेतले आणि सांगितलं मी 5 वर्ष असल्यामुळे हे 30 लाख रुपये मला तुम्ही ॲडव्हान्स द्या, बाकीचे 40 लाख रुपये तुमचं काम संपेपर्यंत द्या. असे करून 30 लाख रुपये घेतलेले आहेत. आता तुम्ही मला विचारा सत्ताधाऱ्याचं नाव घ्या, सत्ताधाऱ्याचं नाव घ्या तर तुम्हाला प्रश्न विचारणार नंतर. तर तुम्हाला मी त्याच्या आधी सांगतो, तुम्हाला नाव 4 प्रकरणं आहेत. 2 प्रकरणं मी बोललो नळपाणीचे, आणखी 2 प्रकरणं माझ्याकडे आहेत. हे 2 प्रकरणं आणखी 2 दिवसांनी घेणार आहे. माहितीच्या जगात माहिती टाकली ही सगळी प्रकरणं एक करून नाव पण घेऊन टाकलं. ती बातमी तुमच्यासाठी वेगळी स्पेशल आहे. अशा प्रकारे 1,000 रुपये ठरवून 30 लाख रुपये घेतले. ही बातमी तुम्हाला संजू परब काहीतरी बोलतो, विरोधक म्हणतील माझे नाव जाहीर करावं, उगाच आरोप करू नये. मी आजपर्यंत 15-25 वर्ष राजकारण करतो. जे आहे ते समोर बोललेलो आहे आणि अनेक वेळा अनेक नावं पण घेतलेली आहेत. नाव घ्यायला मला काय भीती नाही. कुठे मिटिंग होतात, मला तुम्ही पैसे घ्या 30 लाख रुपये, पण लोकांच्या जीविताशी खेळू नका. तुम्ही जी महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेडची यांच्यानी काम बरोबर केलेलं आहे का, जे लोकांना सुविधा पुरवत आहेत ते काम झालेलं आहे का योग्य. आता गॅस गळती होईल, लोकांचे जीव जातील. त्यामुळे प्रशासनाने सुद्धा जे विकासाचे गप्पा करणारे प्रशासन आहे